तिळाचा स्नेह, गुळाचा गोडवा, प्रेमाने वागणे रोज थोडे वाढवा. बोलण्याने आपुलकी वाढो कणकणाला. समृद्धीचे वाण घ्या संक्रांती सणाला. तिळाची ऊब लाभो तुम्हाला. गुळाचा गोडवा येवो जीवनाला. यशाची पतंग उडो गगनावरती. या संक्रांतीच्या दिवशी तुमच्या आयुष्यात उगवता सूर्य घेऊन येई किरण, सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद व सोनेरी आशांची. तुम्हाला आणि तुमच्या परिवारास मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.